इथेच वरती लवकर ये. आपण कुठे जाता रे? कुठे जाता? केसवा म्हणजे काय? मला नाही माहिती बा. मला नसं. तू कुठून जातस? इथून आता आम्ही कुठून येऊ? नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश उटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला टायटलवरून समजलेच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवणार. तर मित्रांनो, आज जातो आम्ही आमच्या गावाकडे एक वस्तू म्हणजे काय बोलतात त्याला रे? हा सांगते काय काय बोलतात ते, कशी असतात? मिसळून खायची. आम्हाला दाखवशील कुठं आहेत ते? तर मित्रांनो, केसवा म्हणजे काय असतात ते तुम्हाला दाखवतो आता. काल असं पाऊस पडला थोडा थोडा आणि वारा पण होता, तेव्हा आता लवकरच आलो आम्ही शोधायला. आणि ते सर्व संपतील पण नेल पलवून आमच्या अगोदर. थांब जरा, मला पण येऊ दे. लगेच उचलाय सुरुवात. मित्रांनो, तुम्हाला केसवा म्हणजे काय ते इकडे दाखव पहिला. हे बघ किती पडली. मित्रांनो, हे असतात केसवा. तुमच्या इकडे याला काय बोलतात ते कमेंट करून सांगा कसे असतात. आणि ये जरा इथं इकडे दे, निसून द्या रे कसं असतं. इकडे या. हे भाजून पण खातात का नाही? मित्रांनो, हे ना साठवून ठेवायची आणि पावसाळ्यात भाजून पण खाऊ शकतो आपण. तर त्याचं झाड कुठे आहे ते दाखव रे. मित्रांनो, ते पाठीमागे झाड आहे. अशा प्रकारे दिसतंय, खातात. पहिला मी खातो. आतमध्ये गिर असतो. ही वरची त्याची जी कवच आहे, केसवा बोलते त्याला, केसवा. मी डायरेक्टच खातो, आम्ही ना कधी सोडून खाल्ली. भाजून चांगली लागतात का नाही रोशन? पण मित्रांनो, पाऊस पडलाय त्याच्यामुळे काल रात्री भरपूर पडली पाना बिना. त्याची पानालाच असतात का नाही रे? त्या पानालाच असतात त्याच्या पुढेही एवढी एवढीशी. झाड पाठीमागं आहे. तर ही बघ किती पडली. बघ आहेत. रस्ता कुठून आहे? पिशवी आणल्यास तू? पावसाळ्यात मित्रांनो, आता आम्ही जमा करू आणि घरी नेऊन सोलून ठेवू. फक्त पानांपासून वेगळी करू आणि मग पिशवीत ठेवू पावसाळ्यात भाजून खायला. पाहू शकते याचा फोड कसा असतो. तो आमचा रोशन तिकडे जमा करतोय आणि हा सोम चेहरा तरी दाखव. नाही तो रोशन. किती रोशन भेटली आणि हा कोण आहे तर तुम्हाला माहितीच आहे, जिग्नेश चव्हाण. अरे तू सोडून कशाला घेतस? सोडून घेतस? अरे मग पानापासून वेगळी करून घेतस ना, मग तशी घ्यायच्यात. मला वाटलं घरात घेतस तू काय इकडे. होय काय? मग या इकडं. इथून कोकणीतून या, इथून लवकर ये. मित्रांनो, वरती किती असती? हे वरती पण आहेत भरपूर. बघ गुच्छच्या गुच्छ आहेत. पाड. मित्रांनो, अशा प्रकारे असतात वरती. एकदम पडली.
थांब जरा थांब. हा गुच्च्याला मार ना समोरच्याला ह्याला. हेतून ये. थांब जरा थांब. मला पाठी होऊ दे मार. अरे ह्याला कायच नाही तो कुणी काढला नाही. एकच आहे. हे पिशव्यान इकडं तू रोशन अशी पानांसकट घेतस. पानात घे जमवून रोशन. का सरून कसं कारण घरी जाऊन ही करशील लगेच. इथं सोलत राहिला असतं पर टाइम होईल. देवावा हाक मारतोय घालून. मी पण जमा करतो नाही तर मला काय भेटायचीच नाही. सोम इकडे ये. नाही. उरलेले असेल तर येऊन नंतर घे. सकाळ उठून लाव जमा करायला नव्हता घेऊन येणार. आता नेऊन खातात खात पाहिजे. असंच खाता पिशवी आणलीस बसा राहणार. पाना नको आहे सोडून दे. पाण्यावाली इकडे आण. पानावाली त्याच्याकडे नाही. मला सोडून पाहिजे म्हणजे पानापासून वेगळी करून पाहिजे. ती काय फक्त हल्ला काय लगेच होती. जरा वजन पाहिजे ते काठी. काठीला वजन पाहिजे. टी शर्ट ठेवली तुझ्या तेवढाच समजतोय नुसता. अब एक पडला अब मस्त दिसत रे. चॅप्टर हे सोमे आपल्याला धरी जमा कर. एक पण मी बघ कशा काढता तुम्ही कुठे आहे घे घे काय नव्हतं त्याच्यानं हई कर काढ. तर मित्रांनो आता भरपूर पडते. रोशनी पाडलानच भरपूर.
अजून वरती भरपूर आहेत. रात्री जर जोरात वारा सुटला असता तर सर्व पडून गेली असती. हे वर्ण बघ आले. हे असं घ्यायचं असतं आणि खायचं असतं. अरे एवढी पडली मग काढली. मग हे नको हे. हो दिसत नाही. तू पण ना असा बोलतोस ना. पाणी काढलेली ती. थांब जरा, दगड मारू नको. फटाफट जमा करून घेता. देवा मार खाणारच बहुते का. अरे थांब, दगड मारू नको. कसा कार्टून रे तू. हे इथं मी जमा करून ठेवली तर घेऊ नका. मी नाही घेणार. दाखव मला कुठे. इथं आहे तू घेणार नाही. सोम तू सोल जा. सोम तू सोलत घे. आराम आहे ते पोर. एवढी भरलीस ना पिशवी. अर्धी आहे आणि ती पाण्यात म्हणून ती तेवढी तरी दिसत आहे. ती फोडा जमा केलीस तर ती पिशवी काय चौथ पण नाही भरणार. वर चढून काढले पाहिजे. हा पिशवी टाकायची. रोशन तू तुझ्या भाषेत काय बोलतेस ना रे. केसवास ना काय हे अर्ध केवसा बोलतात. केसवा बोलतात ते ना. केसवास ना दिपायचा. आमच्या भाताजवळ होता ना तो मोठा झाड होता रे. तोडलं किती व जमा केला ना त्याने. मार एकदा. वरती भरपूर आहेत. आमच्या गावाजवळच झाड आहे. आमचं गाव तिथे तिथून स्टार्ट झालाय. इथूनच झालाय. हा इकडे एक घर आहे मैदाचा. काय नाही केसवा जमा करा. इकडं महाराजाच्या घरात प्रत्येकच्या कंपाऊंड. कधी झोपला असेल तेव्हा. चल मग. वृक्षांनी माप जमा केलं. पडतंय रे काय लाल लाल. हे सोडलीस ते एवढूशी होतील. एवढी एवढूशी. माहित आहे. तू किती जमा केलीस. तुझ्यासारखा हवऱ्या कुठे भेटणार आहे रे. अरे राव दे तू. कल्पी तू काट तोडशील तुझ्या आवाज ना. तुम्ही अजून जमा कर. हे ना काढली सर्व. पाटिया दिप्याच्या पाटिया. मार दगड. अरे यार वरनं गेली. हे पाडू काय बोलताय मग तुम्ही. पाडता पाडता कसं ही 2-3च पडली.
2-3च पडली. आता म्हातारी झाली ना पहिल्यासारखा जोर नाही. सकाळ सकाळ आणले जिग्नेशला उठवून. हे 3-4च पडली. वजन नाही काठी उलट ना. काठी नाही हलक्या हात्या काट्या. तिने दाखवले असं पानाबरोबर. पान 2-2 असलेलं पाहिजे. एक दे ना काढून मला. काढून तर दे त्यातला गिर. पूर्ण सोलून दे. तर आपण बघू शकतो काठी मारी पाहिजे. बघूया ह्या काठी बघ आलं बघ. जा जमवा राहतात तर टाकतो. 2 फटकून सांगतो देव्या इथं ठेव. तर मित्रांनो ह्यांना आमच्या इकडे केसवा बोलतात. तर तुमच्या इकडे काय बोलतात ते आम्हाला कमेंट करून सांगा. पानासकटच आंध्रे पान पण एक आपला गिर आहे. लागलेला नाही त्याला. 3 नसतात ना रे त्याला कधीच. मी 2च बघितली. डबल पानांची बघितलं नाही. डबल पानांची असं माहिती ते माहिती. तर मित्रांनो हे असे असतात कानासारखे. नाही कानासारखेच वाटत ना. 2 चिपाकलेली असतात त्याला. थोडं त्याची म्हणजे फलच ती छोटी छोटी. त्यानंतर घरी जाऊन आता पण सोलून नेतात काय काय पोरं. आमच्या इथली पोरं दर दिवशी असतात तिथे. हा एक असतो आणि एक हा आणि अजून एक असतो. आम्ही काय कधीतरी आल्या भेटली रस्त्याला तरी. मित्रांनो याची पानं असतात ती भरपूर लांब लांब उडत जातात. त्या खालती भातांमध्ये पण भेटतात म्हणजे चोंड्यांमध्ये भाशीत. ह्या इकडे झाडाजवळच यायला लागत नाही पण आज आम्ही झाडाजवळ आलो. 2 कानागतच वाटतात ते. बावलाय वाटतो. का मित्रांनो पाऊस पडला काल रात्री थोडा आणि वारा पण होता. आमच्या इकडे कोकणात बोलतात आता 2-3 दिवसात परत एकदा चक्रीवादळ येणार आहे. त्याच्यामुळे आम्ही बोललो जाऊन यावा लवकरात लवकर. नाहीतर परत आला चक्रीवादळ तर भेटणार नाही आम्हाला. मार दगड पडून दे तर आम्हाला पण भेटून दे. लय पडली. दगडा नाही धावताय. वरती संध्याकाळी परत येऊ. एक फेरी. हे दगड नको मारू मोठी. त्या चोंड्या जातात. ते दगड नको मारू. चोंड्या छाप केलेला आहे.
शिव्या पडतील आपल्याला. गाठी आली असते ना अजून एकदा. चार पाना आधी खाली. दे 2-3 पाना दे इकडं.